नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सर्वनाम आणि सर्वनामाचे प्रकार याविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण नाम आणि नामाच्या प्रकाराबद्दल माहिती बघितली. सर्वनाम ही शब्दाच्या जातीमधली दुसरी विकारी जात. या शब्दाच्या जातीमध्ये बदल होतो म्हणून या ठिकाणी या जातीलाही विकारी जात असं म्हटलं जातं. सर्वनामाची व्याख्या आपण जर विचार केला तर आपल्याला असं म्हणता येईल की नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. याचा अर्थ मित्रांनो असा आहे की वाक्यामध्ये सुरुवातीला नाम येतं आणि त्यानंतर परत त्या वाक्यामध्ये नामाचं रिपीटेशन होण्याच्या ऐवजी नामाच्या ऐवजी जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम असं म्हणतात. एक उदाहरण आपण पाहूया, म्हणजे आपल्याला नामाच्या ऐवजी सर्वनाम कसं वापरलं जातं आणि का वापरलं जातं याची माहिती कळू शकते. एक उदाहरण आहे बघा की रमेश गावाकडे आला, रमेश घरी आला, रमेशने जेवण केले, रमेशने आराम केला, रमेश घराबाहेर पडला, रमेश शेतात गेला, रमेश शेतातून आला, रमेशने पुन्हा जेवण केले, रमेश झोपला. आता या वाक्यामध्ये रमेश या नामाची पुनरुक्ती एवढी झालेली आहे की ही वाक्य नीरस आणि कंटाळवाणी वाटायला लागतात. भाषा ही नेहमी सुलभीकरणाकडे आणि सोपेपणाकडे जात असते, म्हणून या ठिकाणी प्रत्येक वेळेस नाम वापरल्यापेक्षा या ठिकाणी या रमेश या नामाच्या ऐवजी सर्वनामाचा वापर करून आपण लिहित असतो किंवा बोलत असतो. उदाहरणार्थ याच वाक्यामध्ये जर आपण सर्वनामाचा वापर केला तर सुरुवातीला या ठिकाणी असं येईल, रमेश गावाकडे आला, त्यानं जेवण केले, तो उठला, तो बाहेर निघाला, तो शेतात गेला, तो शेतातून परत आला, त्याने जेवण केले आणि तो झोपला. म्हणजे या वाक्यामध्ये तो, त्याने अशा पद्धतीनं सर्वनामाचा वापर करून रमेश या शब्दाची पुनरावृत्ती या ठिकाणी टाळलेली आहे. म्हणून नामाची पुनरावृत्ती टाळावी आणि भाषा अधिक सोपी सुलभ व्हावी यासाठी भाषेमध्ये सर्वनामाचा वापर केला जातो. आणि या सर्वनामाच्या प्रकारांचा जेव्हा आपण विचार करतो तर सर्वनामाचे सहा प्रकार पडतात. या सहा प्रकाराचा विचार आपल्याला करायचा आहे. सर्वनामाचा पहिला प्रकार आहे मित्रांनो पुरुषवाचक सर्वनाम. आता पुरुषवाचक म्हणजे काय, तर स्त्री पुरुष हा जो शब्द आपल्या व्यवहारात वापरला जातो तर तशा प्रकारचा पुरुष नाही. तर व्याकरणामध्ये किंवा कुठल्याही भाषेमध्ये एक बोलणारा व्यक्ती असतो, दुसरा संभाषण होत असताना ऐकणारा व्यक्ती असतो आणि तिसरा एक घटक असतो की ज्याच्याबद्दल आपण बोलत असतो, म्हणजे तो प्रत्यक्ष समोर नसतो पण त्याच्याबद्दल आपण बोलू शकतो. असा बोलणारा, ज्याच्याशी आपण बोलतो तो आणि ज्याच्याबद्दल बोलतो तो, असे तीन घटक हे भाषेमध्ये वापरले जातात आणि व्याकरणामध्ये या तीन घटकांना पुरुष असं म्हटलं जातं. म्हणून या घटकांना कोणती सर्वनामं या ठिकाणी वापरली जातात तर त्याच्यावरून आपल्याकडं पुरुषवाचक सर्वनाम हे पडलेलं आहे. त्याचे तीन उपप्रकार आहेत, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. आता प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, तर बोलणारा स्वतःचा उल्लेख जेव्हा सर्वनामाने करतो तेव्हा त्या ठिकाणी प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असतं. उदाहरणार्थ बोलणारा स्वतःचा उल्लेख मी असा करतो म्हणजे या ठिकाणी मी हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. तो जर अनेक वचनात बोलत असेल तर आम्ही म्हणेल, म्हणजे आम्ही हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे अनेक वचनामध्ये. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, तर ज्यावेळी बोलणारा पुढच्याचा उल्लेख, ज्याच्याशी बोलतो त्याचा उल्लेख सर्वनामाने करतो तेव्हा त्या ठिकाणी द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम येतं. उदाहरणार्थ तू हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. अनेक वचनामध्ये तुम्ही असं द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम वापरलं जातं. तिसरा सर्वनामाचा प्रकार आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. ज्यावेळी बोलणारा ज्याच्याशी बोलत आहे, म्हणजे ज्याच्याशी बोलतो त्याच्याजवळ तिसऱ्याचा उल्लेख जेव्हा सर्वनामाने करतो, म्हणजे ज्याच्याविषयी आपल्याला बोलायचं आहे
त्याचा उल्लेख जेव्हा सर्वनामाने केला जातो म्हणजे बोलणारा ज्याच्याशी बोलतो त्याच्याशी बोलत असताना त्रयस्थ माणसाचा उल्लेख जेव्हा सर्वनामाने करतो तेव्हा त्या ठिकाणी ते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असतं. उदाहरणार्थ तो, ती, ते, त्यांनी, म्हणजे त्या, हे जे आहे हे तृतीय पुरुषवाचक सर्वनामे. म्हणजे आपण जेव्हा बोलताना असं म्हणतो की तो येणार नाही, तो येणार नाही म्हणजे तो समोर नसतो, आपण बोलतो एकाशी आणि तिसऱ्याबद्दल बोलतो. तो हे तृतीय पुरुषवाचक सर्वनामे. या पद्धतीनं प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे सर्वनामाच्या पुरुषवाचक सर्वनामाचे तीन उपप्रकार पडतात. आता हा प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम समजल्याच्या नंतर सर्वनामाचा जो दुसरा प्रकार आहे तो आपण पाहूया. पहिला प्रकार आपण बघितला पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शक सर्वनाम. आता दर्शक सर्वनाम म्हणजे काय, तर जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर केला जातो त्याला दर्शक सर्वनाम असं म्हणतात. आता जवळची वस्तू आणि दूरची वस्तू हे दाखवण्यासाठी वेगवेगळे सर्वनामाचा वापर केला जातो. जवळच्या वस्तू दाखवण्यासाठी हा, ही, हे या सर्वनामाचा वापर केला जातो. कारण जवळची वस्तू जर आपल्याला दाखवायची असेल तर हा, ही म्हणजे स्त्रीलिंगी असेल वस्तू तर ही, आणि जर ती नपुंसकलिंगी असेल तर हे, या पद्धतीनं या ठिकाणी वापर केला जातो. तर दूरची वस्तू जर आपल्याला दाखवायची असेल तर तो, ती, ते अशा पद्धतीनं या ठिकाणी वस्तू दाखवण्यासाठी किंवा व्यक्ती दाखवण्यासाठी आपल्याला सर्वनामाचा वापर करावा लागतो. फक्त या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ते सर्वनाम नामाच्या ऐवजी आलेलं पाहिजे, नाहीतर बऱ्याच वेळेस सार्वनामिक विशेषण जे आहे हे अशाच पद्धतीने येतं. म्हणजे तो पक्षी असं जर आपण म्हटलं आणि यामधला तो हे दर्शक सर्वनाम आहे का असं जर विचारलं तर ते दर्शक सर्वनाम नाही. त्याचं कारण आहे की तो कशाबद्दल आलं, तर तो पक्षाबद्दलच आलं. आणि पक्षी नाम हे वाक्यामध्ये आलेलं आहे, ज्या वाक्यात नाम येतं तिथं सर्वनाम हे नामाच्या ऐवजी आलेलं नसतं. म्हणजे नाम अगोदर आलेलं पाहिजे, नंतर नामाच्या ऐवजी सर्वनाम आलेलं पाहिजे. पण या वाक्यामध्ये तो पक्षी, यामध्ये तो पक्षी, म्हणजे पक्षी जरी दाखवण्याचं काम केलेलं असेल तर तो या शब्दानं तो पक्षी म्हणजे नामाविषयी विशेष माहिती मिळते आणि नामाची व्याप्ती कमी करण्याचं काम होतं. म्हणून या ठिकाणी तो पक्षी यामधलं तो हे विशेषण आहे, सार्वनामिक विशेषण आहे. म्हणून आपण जेव्हा वाक्यामध्ये सर्वनाम शोधतो, दर्शक सर्वनाम शोधतो, तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे की ते नामाच्या ऐवजी आलेलं पाहिजे. म्हणजे तो, ती, ते किंवा हा, ही, हे जवळची वस्तू दाखवण्यासाठी हा, ही, हे जेव्हा सर्वनाम येतं तेव्हा ते कुठल्या तरी नामाच्या ऐवजी आलेलं पाहिजे. म्हणजे एखाद्याला प्रश्न विचारला की ग्लास कुठे आहे, तर एखादा त्याचं उत्तर असं देऊ शकतो तो किंवा तो बघ. तर तो बघ म्हणजे तो म्हणजे ग्लास, असं ग्लासच्या ऐवजी तो शब्द आलेला आहे. म्हणून या ठिकाणी एखादी वस्तू जेव्हा दाखवतो आपण तर ती नामाच्या ऐवजी सर्वनाम वापरलेला आहे असंच पाहिजे. म्हणून त्यालाच दर्शक सर्वनाम असं म्हणू शकतो, नाहीतर सर्वनाम आणि विशेषणामध्ये गोंधळ होण्याची शक्यता आहे. म्हणून दर्शक सर्वनाम या ठिकाणी जवळची वस्तू दाखवण्यासाठी आणि दूरची वस्तू दाखवण्यासाठी वापरलं जातं, त्याला दर्शक सर्वनाम म्हणतो. तिसरा सर्वनामाचा जो प्रकार आहे तो आहे संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम म्हणजे काय, तर संबंधी सर्वनाम म्हणजे वाक्यामध्ये आलेल्या दर्शक सर्वनामाचा संबंध जोडण्यासाठी जे सर्वनाम येतं त्याला आपल्याला संबंधी सर्वनाम असं म्हणतात. म्हणजे वाक्यामध्ये अगोदर दर्शक सर्वनाम येत असतं आणि त्याचा संबंध वाक्यामध्ये जोडण्याचं काम या ठिकाणी जे सर्वनाम करतं त्याला संबंधी सर्वनाम म्हणतो. संबंधी सर्वनाम जे आहे ते जो, जी, जे नेहमी हे तो, ती, तेला जोडून येत असतात. म्हणजे उदाहरण जर घ्यायचं तो, तो मुलगा जो मी काल तुला दाखवला होता, म्हणजे तो आलं तरच जो येतं. जो हे वाक्यामध्ये दर्शक सर्वनामाचा संबंध दाखवण्यासाठी येत असतं. म्हणून जो, जी, जे हे जे आहे किंवा ज्या अनेक वचनामधलं, तर हे संबंधी सर्वनाम आहेत. तर संबंधी सर्वनाम येत असताना ते एकटं येत नाही, तर ते दर्शक सर्वनामाला जोडून येतं. म्हणजे वाक्यामध्ये दर्शक सर्वनाम येतं आणि दर्शक सर्वनामाचा वाक्यातला संबंध दाखवण्यासाठी या ठिकाणी संबंधी सर्वनामाचा वापर केला जातो.
किंवा जो मुलगा काल महाविद्यालयात आला नव्हता तो मुलगा आज आला आहे, म्हणजे जो अगोदर जरी वापरलं तरी तो या ठिकाणी येताना दिसतं, म्हणजे जोला जोडून तो येतो, जो जी जीला जोडून तो तिथे किंवा ज्या ला जोडून त्या येताना दिसतं. तर अशा पद्धतीनं संबंधी सर्वनाम हे वाक्यामध्ये दर्शक सर्वनामाचा संबंध जोडून देण्यासाठी येताना दिसतं. त्यानंतर जो चौथा प्रकार आहे तो आहे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी ज्या सर्वनामांचा वापर केला जातो त्याला प्रश्नार्थक सर्वनाम असं म्हणतात. उदाहरणार्थ कोण आहे, काय आणले, म्हणजे या सर्वनामांनी प्रश्न विचारला जातो. कोणी मारले म्हणजे या सर्वनामांनी कोणी, काय, कुठे, म्हणजे कुठे गेला असा आपण प्रश्न विचारला, म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी ही सर्वनाम वापरली जातात. पण या सर्वनामांनी जो उत्तर मिळणार आहे त्याच्यातून एक नाम समोर येणं अपेक्षित असतं, म्हणजे हे सर्वनाम नामाच्या ऐवजी वापरलेलं असतं. म्हणजे कुठे गेला तर अपेक्षा आहे की ठिकाणाचं नाव त्या ठिकाणी आलं पाहिजे, किंवा काय आणले तर वस्तूचं नाव त्या ठिकाणी आलं पाहिजे. कोणी मारले तर मारणाऱ्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामामध्ये जे प्रश्न विचारले जातात कोण या शब्दानं किंवा काय या शब्दानं, तर त्याच्यातून कुठलं तरी नाम येणं अपेक्षित असतं. म्हणून प्रश्न विचारण्यासाठी ज्या सर्वनामांचा वापर केला जातो त्याला आपण प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतो. त्यानंतर पुढचा जो सर्वनामांचा प्रकार आहे तो आहे अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामे. आता अनिश्चित म्हणजे काय, तर अनिश्चित या शब्दाचा अर्थ असा आहे की निश्चित सांगता येत नाही. आता निश्चित काय सांगता येत नाही, तर ज्या नामाबद्दल हे सर्वनाम वापरलेलं आहे ते नाम निश्चित सांगता येत नाही, म्हणून त्यांना अनिश्चित असं म्हटलं जातं. किंवा सामान्य यासाठी म्हटलं जातं की मुळामध्ये ती प्रश्नार्थक सर्वनामे आहेत, आणि प्रश्नार्थक सर्वनामेची या ठिकाणी कधी कधी नामाबद्दल कुठले आलेले आहेत हे सांगता येत नाही, म्हणून त्यांना सामान्य सर्वनामे असेही म्हटले जाते. आता आपण त्याची जर व्याख्याच बघितली तर असं म्हणता येईल आपल्याला की जी ना प्रश्नार्थक सर्वनामे वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी न येता या ठिकाणी ती वाक्यामध्ये येतात, पण वाक्यामध्ये आल्यानंतर ती कुठल्या नामाबद्दल आलेली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही, म्हणून या ठिकाणी त्यांना अनिश्चित सर्वनामे असं म्हटलं जातं, त्यांनाच सामान्य सर्वनामे असंही म्हटलं जातं. आता ही वाक्यामध्ये येतात तेव्हा ती कुठल्या तरी नामाबद्दल येत असतात, पण ती नामाबद्दल येतात पण नेमक्या कुठल्या नामाबद्दल येतात हे मात्र या ठिकाणी सांगता येत नाही, म्हणून त्यांना सामान्य म्हणजे दुय्यम दर्जाची अशी सर्वनामे म्हटलं जातं. याचं एक उदाहरण आपण बघितलं म्हणजे आपल्या लक्षात येईल कोणी कोणास हसू नये. आता या उदाहरणामध्ये कोणी किंवा कोणास अशा पद्धतीनं प्रश्नार्थक सर्वनामे आलेली आहेत जी की प्रश्नार्थक सर्वनामामध्येही वापरली जातात आणि त्यांनी प्रश्न विचारला जातो. पण या ठिकाणी कोणी कोणास हसू नये यामध्ये प्रश्न विचारलेला नाही, पण कोणी म्हणजे नेमकं कोणी हे आपल्याला निश्चित सांगता येत नाही, किंवा कोणास हसू नये म्हणजे निश्चित सांगता येत नाही की कोणास म्हणजे कोणाला हसायचं नाही. इथं म्हणजे नामाचं निश्चित आपल्याला नाम कोणतं आहे या सर्वनामाच्या बद्दल येणार ते आपल्याला सांगता येत नाही म्हटलं जातं. तर या पद्धतीनं अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामच, पण वाक्यामध्ये जेव्हा प्रश्न विचारण्यासाठी येतं पण त्या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे सांगता येत नाही अशा सर्वनामांना अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामे असं म्हणतात. आणि सर्वनामाचा जो शेवटचा प्रकार आहे सहावा प्रकार, ते म्हणजे आत्मवाचक सर्वनाम. आता आत्मवाचक म्हणजे काय, तर स्वतःचा उल्लेख जेव्हा सर्वनामामध्ये केला जातो, स्वतःचा उल्लेख स्वतः असा केला जातो, ज्या सर्वनामाने स्वतःचा उल्लेख स्वतः या अर्थानं केला जातो त्याला आत्मवाचक सर्वनामे असं म्हणतात. उदाहरण जर आपण घ्यायचं तर मी स्वतः जाण्यास तयार आहे. आता यामध्ये तुम्हाला मी हे सर्वनाम दिसेल ते पुरुषवाचक सर्वनामे, म्हणजे प्रथम पुरुषवाचक, म्हणजे बोलणारा स्वतःचा उल्लेख या ठिकाणी मी असा करतो. त्याच जोडीला तो मी स्वतः म्हणजे स्वतः या शब्दानं परत तो काय करतो, स्वतःच्याच बद्दल या ठिकाणी बोलतो, म्हणजे
तो आत्मवाचक बोलतो मी स्वतः जाण्यास तयार आहे. हे जे स्वतः आहे ते आत्मवाचक आहे, त्यालाच स्वतःवाचक सर्वनाम असं सुद्धा म्हटलं जातं. या सर्वनामाच्या प्रकाराचं वैशिष्ट्य असं आहे की शक्यतो ही आत्मवाचक सर्वनामे नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात. म्हणजे रमेश स्वतः घरी जाणार आहे किंवा तो स्वतःहून आला. आता तो स्वतःहून आला म्हणजे तो हे सर्वनाम आहे आणि स्वतः परत आत्मवाचक सर्वनाम आहे. तो हे सर्वनाम तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे आणि स्वतः हे जे आत्मवाचक सर्वनाम आहे. किंवा रमेश स्वतःहून येण्यास तयार आहे, याच्यामध्ये रमेश हे नाम आहे आणि स्वतःहून याच्यामुळं या ठिकाणी आत्मवाचक सर्वनाम आलेलं आहे. म्हणजे आत्मवाचक सर्वनाम हे या ठिकाणी जेव्हा बोलणारा हा स्वतःचाच उल्लेख स्वतः असा करतो किंवा इतरांचा उल्लेख स्वतः असा करतो त्याला आत्मवाचक सर्वनाम म्हणतो. उदाहरणार्थ आणखीन एक उदाहरण असं घेता येईल की तो आपणहून गेला, तर आपण हे जे आहे तर ते आत्मवाचक सर्वनाम आहे, तो हे परत पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर हे आत्मवाचक सर्वनाम कुठल्या तरी नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतं, ते एकटं कधीच येताना दिसत नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला समजता येईल की आत्मवाचक सर्वनामे ही नामाला किंवा सर्वनामाला जोडून येत असतात. तर या पद्धतीनं हा सर्वनामाचा सहावा प्रकार आहे. एकूण सर्वनामाचे जे सहा प्रकार आहेत, तर हे सर्वनामाचे सहा प्रकार हे अतिशय महत्वाचे आहेत आणि हे सर्वनामाचे सहा प्रकार शोधत असताना सर्वात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, तो म्हणजे सर्वनामाचा मूळ पाया जो आहे तो आहे सर्वनाम हे नामाच्या ऐवजी येतं. म्हणजे नाम हे सर्वनामाच्या कुठल्याही सर्वनामाच्या सुरुवातीला, म्हणजे आपण तीन वाक्य जर लिहिली तर पहिल्या वाक्यामध्ये नामाचा वापर होईल आणि नंतरच्या दोन वाक्यामध्ये सर्वनाम येतील. सर्वनाम कधीच एकटी येत नसतात, तर वाक्यामध्ये नाम अगोदर येतं आणि त्या नामाच्या ऐवजी सर्वनाम येतं. म्हणून सर्वनाम शोधत असताना तो शब्द नामाच्या ऐवजी आलेला आहे का आणि कुठल्या नामाच्या ऐवजी आलेला आहे हे माहीत असणं गरजेचं असतं, तेव्हाच आपण सर्वनाम शोधू शकतो. नसता एखाद्या वेळेला सर्वनाम जे आहे ते विशेषणाचं काम करत असतं इतर शब्दाच्या जातीचं. कारण शब्दाच्या जातीचं वैशिष्ट्य आहे की शब्द हे वाक्यामध्ये काय काम करतात याच्यावरून त्याची जात ठरत असते. म्हणून सर्वनाम जरी ढोबळमानाने तो ती ते हा ही हे जो जी जे असे सर्वनाम मानले जात असतील तरी ते वाक्यामध्ये सर्वनामाचंच काम करत असतील तरच त्यांना आपण सर्वनामे म्हणतो. नसता या ठिकाणी ते जर वाक्यामध्ये इतर कामं करत असतील, विशेषणाचं काम करत असतील, क्रिया विशेषणाचं काम करत असतील, अव्ययाचं काम करत असतील, तर त्यांना आपण विशेषणे क्रिया विशेषणे वगैरे म्हणावं लागेल, त्यांना सर्वनाम म्हणता येणार नाही. म्हणून नामाच्या ऐवजी तो शब्द आला आहे का नाही हे शोधणं सर्वात महत्वाचं आहे. तर या पद्धतीनं सर्वनाम आणि सर्वनामाचे हे सहा प्रकार याचं विवेचन आपण या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.